आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कालावल खाडीपात्रातील अवैध वाळू उपशाविरोधात तळाशील ग्रामस्थांनी खाडीपात्रात होडीत बसून तसंच किनाऱ्यावरती बसून सुरू केलेलं आंदोलन सुरूच आहे। तळाशील गावची खाडीच्या बाजूची जमीन अनधिकृत वाळू उपशामुळे खचत चालली असून यामुळे तळाशील गाव नामशेष होण्याच्या मार्गावर आहे। आमच्या मागणीची दखल न घेतल्यास आम्ही खाडी दुड्या घेऊन आमचं जीवन संपवू असा गंभीर इशारा तळाशील गावच्या महिलांनी आंदोलनादरम्यान बोलताना दिला आहे। पाहूयात। कालावल खाडीपात्रात रेवंडी समोर होणाऱ्या अनधिकृत वाळू उपशाविरोधात तळाशील ग्रामस्थांनी 30 मार्च पासून आंदोलन सुरू केलं आहे। तर 4 दिवसांपूर्वी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत खाडीपात्रात होडीत बसून तसंच किनाऱ्यावरती बसून हे आंदोलन सुरूच ठेवलं आहे। वाळू उपशावरील कारवाईबाबत ग्रामस्थांच्या मागण्यांची दखल महसूल, बंदर तसंच पोलीस प्रशासन घेत नसल्यानं हे आंदोलन अधिक तीव्र बनलं आहे। रेवंडी येथे खाडीपात्रात उभ्या करून ठेवलेल्या वाळूच्या बोटी आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील बंदर व महसूल विभागाकडून कोणतीही कारवाई केली गेली नाही। आमच्या मागणीची दखल घेतली गेली नसून आम्हाला तात्काळ ठेवण्यात आलं। वाळू उपशामुळे खाडी किनारी तळाशील गावची धूप होत असून गावात विहिरींचं पाणी देखील खारट बनलं असून आमचं जगणं मुश्किल झालंय। खाडीपात्रात चालणारा वाळू उपसा कायमचा बंद करावा ही आमची अनेक वर्षांची मागणी आहे। मात्र आज तगायत या मागणीची दखल घेतली गेली नाही। गेले 7 दिवस आम्ही वाळू उपशावरील कारवाईसाठी आंदोलन करत असून आमच्या मागणीची दखल घेतली न गेल्यास आम्ही खाडीपात्रात उड्या मारून जीवन संपवू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे। आज आम्ही तोंडवी तहसीलचे ग्रामस्थ या ठिकाणी आजच्या आंदोलनाचा 8वा दिवस आहे आणि या ठिकाणी आम्ही तहसीलच्या रक्षण करण्यासाठी, आमच्या न्याय हक्कासाठी या इकडचे ग्रामस्थ, तहसीलच्या महिला भगिनी या ठिकाणी या आता दुपारच्या उन्हातानात या ठिकाणी बसून आंदोलन चालू आहे। काही ग्रामस्थ आपल्या होडीत बसून आंदोलन करतायत, तर त्याची कुठलीही दखल प्रशासन घेत नाही आहे। आम्हाला आज आंदोलनाचा 8वा दिवस आहे आणि या ठिकाणी आम्ही न्याय हक्कासाठी अजूनपर्यंत झगडतोय। आमची एकच मागणी आहे की या समोरचा जो वाळू उपसा होतोय तो तात्काळ बंद व्हावा। त्याचबरोबर या ठिकाणच्या ज्या परवा आम्ही ग्रामस्थांसमोर 2 होड्या पकडलेल्या होत्या वाळूच्या, त्यावर तात्काळ कारवाई करून समोरच्या त्या मालक आहेत त्या वाळू उपसा करणाऱ्या त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी या समोरची जेटी आहे याच्या रेवंडीची त्या ठिकाणी महसूल, पोलीस आणि MMB या ठिकाणी त्या ठिकाणी ते पथक कारवाई करावे आणि त्याची लेखी प्रत आम्हाला द्यावी। त्यानंतर ग्रामस्थांसोबत आम्ही पूर्णपणे निर्णय घेऊन या ठिकाणच्या आंदोलनाची आम्ही पुढील दिशा ठरवू। आज आम्ही गेले 8 दिवस इथे आंदोलन करत आहोत। या आंदोलनाची कुठचंही प्रशासन किंवा पोलीस आणि कुठचेही राजकारणी लोक आम्हाला काही दखल देत नाही आहेत। आता काल आम्ही ज्या बोटी पकडल्या त्या बोटीची कारवाई आज करायला येणार म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, ते पण काय आज आले नाही आहेत। गेले 8 दिवस आम्हाला 7 दिवस आम्हाला ते एवढे तात्काळ ठेवत आहेत आणि याच्यानंतर पण ते किती दिवस तात्काळ ठेवतील हे काय माहिती नाही आहे। आणि जर प्रशासनाने कुठचीही जर दखल घेतली नाही आमची तर आम्ही त्याच कालावल खाडीत आम्ही उड्या मारून आमच्या जीवाचं कायम संपवून टाकू आमचं जीवन। कारण हे गाव असं संवेदनशील आहे की आम्हाला पिण्याचं पाणी पण एवढं खारट होतं आहे, परत आम्हाला जाण्याचा पण मार्ग त्यांनी बंद केला आहे। आमचं फक्त एकच असं मागणं आहे की शेलटी, जेटी ते सर्जीकोट बंदर इथपर्यंत हे वाळू उत्पन्न होऊ नये हेच आम्हाला प्रशासनाकडून पाहिजे आहे आणि ते आम्हाला त्यांनी लेखीप्रमाणे कायमस्वरूपी बंद हवे असं त्यांनी लिहून द्यायला पाहिजे। हे आमचं मागणं आहे आणि हे मागणं आम्ही गेली कित्येक वर्ष आम्ही सरकारकडे मागत आहोत, प्रशासनाकडे मागत आहे, तरी पण त्याची कोणी दखल घेत नाही आहे। त्यामुळे आम्ही आज जे आंदोलन करतो आहे ते ह्याच्यापेक्षा पण आम्ही अजून तीव्र म्हणून आंदोलन करू आणि जर सरकारने कुठचीच जर दखल घेतली नाही, कुठच्याच प्रशासन आलं नाही आहे तर आम्ही येत्या मंगळवारी नदीत आमचं जीवन संपवून टाकू। आम्ही तहसील ग्रामस्थ महिला आणि पुरुष ग्रामस्थ गेल्या 7 दिवस म्हणजे तारीख 30/3/2026 रोजीपासून आमचे ग्रामदेव श्री गोपाल कृष्ण देवाच्या मंदिराच्या समोर जेटीवर बसून
उपोषण करत आहोत. याचे कारण म्हणजे कालावल खाडीपात्रात बेकायदेशीररित्या वाळूचे अनधिकृत वाळूचे उत्खनन चालू आहे. त्यासंबंधी हा आमचा लढा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेवंडी जेटीवरून तळाशील महिला ग्रामस्थ किंवा पुरुष किंवा महिला जे मासेमारी करण्यासाठी किंवा मासे विक्रीसाठी जातात, आपल्या गाड्या घेऊन मालवण येथे जाण्यासाठी तो आम्हाला मार्ग आहे. त्या जेटीवरून किंवा समोरून रस्त्यावरून जाण्यासाठी आम्हाला आडकाठी करत आहेत. रेवंडीमधील ग्रामस्थ आम्हाला आडकाठी करत आहेत. आणि त्यात त्यांचा मोठा म्हणजे वाळू माफियांचा त्यांना मोठा त्यांच्या मागे हात आहे. आणि त्यासाठी आमचा हा तहसीलमधील ग्रामस्थांचा लढा आम्ही असाच चालू ठेवणार आहे. प्रशासनाला एवढंच सांगू इच्छिते की त्यांनी आम्हाला 100% न्याय द्यावा आणि आमच्या मागण्या असतील त्या त्यांनी पूर्ण कराव्या. तोंडवी तहसीलचे ग्रामस्थ या ठिकाणी गेल्या सोमवारपासून 30 तारीखपासून या ठिकाणी खाडी क्षेत्रात आंदोलन करतो आहे. आम्ही याची मागणी समोरच्या खाडीपात्रात वाळू उत्खनन होऊ नये यासाठी आम्ही शासनाकडे 30 तारीखच्या पूर्वी निवेदन दिलं आहे. आणि 30 तारीखपासून या ठिकाणी आम्ही आंदोलन सुरू करणार म्हणून शासनाला सांगितलेलं होतं. आज आंदोलनाचा 7वा दिवस आहे. आणि या 7 दिवसात त्या महसूल शाखेने या ठिकाणी पथक नेमलेलं होतं. आणि त्या पथकासमोरच या ठिकाणी महसूल विभागाच्या पथकासमोरच या ठिकाणी वाळू माफिया वाळू चोरी करत असतात. त्या ठिकाणच्या वाळू व्यावसायिकांना आम्ही रोखण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळी आमच्यावर पोलीस प्रशासन गंभीर गुन्हे दाखल करण्याची धमकी देते. यावेळी आम्हाला न्याय मागण्यासाठी अजून कोणता उपाय करावा लागेल. कारण एका बाजूला आमचा अरबी समुद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला खाडी आहे. आमचा गाव निमुळता होत चालला आहे. आणि दररोज शेकडो डंपर या ठिकाणी चोरटी वाळूची वाहतूक होते. त्यासाठी आम्हाला तात्काळ या ठिकाणचा वाळू अनधिकृत वाळू बंद व्हावी. तसेच यासमोर जी रेवंडीची जेटी आहे त्या ठिकाणी महसूल पोलीस आणि मेरीटाईम बोर्डचे अधिकारी यांनी संध्याकाळी 7 ते सकाळी 7 या वेळात करडी नजर ठेवून या ठिकाणचा पूर्णपणे वाळू उपसा बंद ठेवावा. तसेच या ठिकाणी समोर नांगरून ठेवलेल्या ज्या वाळू उपसा करणाऱ्या होड्या आहेत त्या ठिकाणच्या तात्काळ हटवाव्या अशी सगळे आमच्या आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. काल या ठिकाणी महसूलचे नायब तहसीलदार आमची भेट घेऊन गेले. त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की या ठिकाणच्या वाळू होड्या आहेत त्या आम्ही तात्काळ हटवतो. त्यावेळी तुम्ही आंदोलन मागे घ्या. पण आमचे ग्रामस्थ आपल्या मागणीवर ठाम आहेत आजही की या ठिकाणच्या जे वाळू हे करणाऱ्या होड्या आहेत त्या तात्काळ तिकडनं उठवाव्या आणि नंतर आम्ही आमचा निर्णय घेऊ. आणि जर या 2 दिवसात निर्णय झाला नाही तर आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी पाण्यात उडी घेतील आणि त्या ठिकाणच्या काय गंभीर अशी घटना घडल्यास त्याची सगळी जबाबदारी महसूल आणि पोलीस प्रशासनाची राहील. एवढंच सगळं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने सांगतोय. तळाशील ग्रामस्थांच्या वतीने अनधिकृत वाळू उपसा या संदर्भात गेले 7 दिवस या ठिकाणी उपोषण चालू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला अत्यंत वाईट वाटतं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाल्यावर आज अनेक वर्ष झाली. हे तळाशील गाव आज पर्यटनाच्या दृष्टीने जिल्ह्याच्या नकाशावर एक ठळकपणे आज आलेलं आहे. या गावातील जे पारंपरिक मच्छीमार आहेत ते मच्छीमारी करून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी करतायत. एका बाजूला अरबी समुद्र आणि एका बाजूला गड नदी. समुद्राच्या बाजूने पावसाळ्याच्या कालावधीत धूप होऊन तिकडचा भूभाग नष्ट होत चालला आहे आणि दुसऱ्या बाजूने नैसर्गिकरित्या हे वाळू माफिया अनधिकृत असा बेसुमार वाळू उपसा या ठिकाणी करतायत. त्याच्यामुळे नदीच्या साईने या ठिकाणी जमिनीची धूप होते आहे आणि हा गाव या जगाच्या नकाशावरून नष्ट होण्याच्या मार्गावर आलेला आहे. आज या महिला भगिनी हा गाव वाचवण्यासाठी या ठिकाणी गेले 7 दिवस उपोषण करत आहेत.
आम्हाला शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विचारायचं आहे की तुम्ही या गावात येऊन कधी त्याची पाहणी करणार, कधी या वाळू माफियांवर कठोर कारवाई करणार, हे आम्हाला इथे येऊन तुम्ही सांगा. की तुम्ही हा गाव नष्ट झाला की नंतर येणार आणि त्याचे पंचनामे करणार, ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगा. जर हा अनधिकृत वाळू उपसा असाच जर चालू राहिला तर भविष्यात पुढच्या पिढीला फक्त तळाशील गावाचे फोटोच आम्हाला दाखवावे लागतील की बाबा हा तळाशील गाव हा असा होता. याची सर्व संबंधित खात्यांनी प्रशासनाने नोंद घ्यायची आहे. हे वाळू विरोधी आंदोलन म्हणजे प्रशासनाचं अपयश आहे. गेले 7 दिवस रात्र या ठिकाणी ग्रामस्थ महिला आपली कामं धंदे सोडून बसलेली आहेत. जोपर्यंत MMB, महसूल आणि पोलीस प्रशासन यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करतो आहे की तुम्ही ताबडतोब याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून हे जे ग्रामस्थ बसलेले आहेत त्यांना योग्य तो न्याय द्यावा, हीच या ग्रामस्थांच्या वतीने नम्र विनंती आहे.